कोणी बघ होत Why do you come here? I am American. I am American. I am Tungle country देश देश फिरू अरे ये तुझ्या आम्ही पावसाळा गजान गेला ते फिरूया बोलू येऊ बाय तुका आमच्याकडे काम कसा आवडला हो खूप गर्मी छटे दोन दिवसांनी गरमी झटले काय कशाला घ्यायचे गरमी म्हणा डोंगर खापडे आमच्या कपड्याला आमचं दोन चड्डी घाला गरमी आला आणि एक चड्डी घाला गरमी आले तुम्ही तर साप गरीब लोक रे बाबा चड्डी घालून तुझ्या घर राहतात आमचे देश बोल म्हणे अमेरिका गल्ला हो तुम्ही अमेरिका गेल्ली गेल्लो इथे हे लोक साप गरीब जो जेवण आदरला किती चेटी घाल घेऊन होतात आणि तुम्ही काय बस्ता करू लागतं लाईन तुमगे हिंगा लोक खूप लज्जी आगे लोक फर्स्ट अंगे लोन लगी ऐसी कमाय बंदा ये तुला किती जाय तू कमा तुमगे लोक खूप लज्जी आगे बाबाची अरे बाबा तुम्ही लोक बस्ता तिथं लागायचा लाईन या अखो आमगे लाईन बी काय ना एक पडी वर चढताय मग काय दुकान द्यावं अंगल पोलीस इथले फट 5 मिनिटा भीतर छराक घाटा अंगेल पोलीसने कमी नाही खरा धरो छोरीला धन्ना खंजला धन खस्ती घाल पडे आणि वैलानं काला साखी लक्ष गान दांडीता चार पुढे सांगता ती सगळे शोध हिंगाचे लडीशा भटाल उलेया हिंगाचे लडी खाऊ किदा पसंत करतात खावा खाऊ पसंत करता यांचे लडीसा खावा खाऊ पसंत करता खावा ते अंडी म्हणे पळ वाडी खायला म्हणजे खाता आतापर्यंत गो एक कोटी मेलो करा पळ गो मेल्यानंतर आता एक फर्स्ट मारतात एक मोबाईल कुशल ती सगळे शोध हिंगाचे मॅरेज खूप कलरफुल दिसतात खूप आवडतात खूप कलर कपडे घालतात मॅरेज केले होकले एकल्या बिटी मला खिडा घेऊन अरे वाईट माल बरोबर पॅक धावत तो आधी चहा मला दिसता तुमगे हिंगा नवराले चप्पल किराणी बेठा दोन दिवस आले किती बोलत आमच्या नवऱ्या सांगतात मुखार होता का त्याच्यावर जा म्हणजे घेऊ बरं मुखार खाली पाहिजे मग खाली बरोबर म्हणजे बरं तुमगे हिंगा फक्त तांबडी साडी किडा पुरा पंचायत आहे तांबडी साडी अरे बाबा तांबडी साडी मला डेंजर नवऱ्या सांगतात तुम्ही तर वागता का डेंजर काय करत गरज नाही जेवण बर स्पष्ट म्हणता